पंकज भुजबळ, समीर भुजबळ यांना बँकेची नोटीस आलेली आहे. कर्ज थकवल्याप्रकरणी नाशिक जिल्हा बँकेची नोटीस आहे. भुजबळांच्या आर्मस्ट्रॉंग कारखान्याबद्दलची ही नोटीस आहे. कर्ज थकल्याप्रकरणी नाशिक जिल्हा बँकेची ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. भुजबळांच्या आर्मस्ट्रॉंग साखर कारखान्यावरती बँकेचं कर्ज आहे आणि या संदर्भात ही नोटीस पाठवण्यात आली आहे. 51,66,00,000 थकीत कर्जाच्या वसुलीसाठीची ही नोटीस आहे. दरम्यान यावरती छगन भुजबळांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया. 17 कोटी रुपये त्या कारखान्यावर या मुलांनी कर्ज घेतलं होतं आणि कारखाना चालू होता व्यवस्थित. तितक्यात ह्या ईडीने जो आहे हा कारखाना अटॅच केलेला आहे, त्यामुळे त्याचं काम बंद पडलेलं आहे. पण आम्ही अख्खा कारखानाच ज्या बँकेला लिहून दिलेला आहे त्याच्यामुळे बँकेला प्रश्नच येत नाही ना. त्यांनी कधी तो कारखाना जो आहे त्याचा लिलाव केला विकला तर त्याच्यापेक्षा खूप पैसे मिळतील त्यांना. कायदा कायदा आहे. नोटीस का छगन भुजबळ कायद्याच्या पुढे नाही. बँकेतून कर्ज घेतलं असेल मुलांनी तर नोटीस जाणार आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही ते जे ट्रायब्युनलकडे वगैरे मागणी करा, तो कारखाना बाहेर काढा आणि ते कारखाने तू काय काय 100-125 कोटी रुपये दिले तुमचे पैसे ते वळवून घ्या काय.